नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला आपण पाठ क्रमांक 16 त्याचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश हा घटक आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी हा पाठ लिहिला अशा लेखकांचं नाव आहे लेखक यदुनाथ थत्ते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे मराठी विभागातील अगदी सुप्रसिद्ध लेखक आहेत आणि यांनी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये स्वच्छतेचा प्रकाश या पाठामध्ये स्वच्छतेचं महत्त्व कशा प्रकारे समजावून सांगितलेलं आहे हे आपण विद्यार्थी मित्रांनो आजच्या पाठाच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेखकांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग आहे की सकाळच्या वेळेस तुम्ही माहिती आहे की तुम्ही शाळेत आलात की प्रतिज्ञा म्हणता, राष्ट्रगीत असेल, परिपाठ असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही करता. तर अशाच ठिकाणचा एक प्रसंग आहे जो लेखकांच्या आयुष्यात आला होता. तर चला तर पाहूया, पाठाचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 45 या ठिकाणी दिलेल्या चित्रांचं काळजीपूर्वक तुम्ही निरीक्षण करा आणि त्यानंतर आपण पाठ पाहूया. तुम्ही चित्रांचं निरीक्षण केलं असेलच. चला तर पाहूया पाठ्यपुस्तकातील पहिला परिच्छेद. चला तर पाठ्यपुस्तकाच्या प्रकट वाचनाला व स्पष्टीकरणाला सुरुवात करूया. चला पहिल्या परिच्छेदामध्ये पाहूया. बघा काय म्हटलंय. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. लेखक तुम्हाला काय सांगत आहेत की मी एकदा एका शाळेमध्ये गेलो होतो आणि ज्यावेळी हे लेखक शाळेमध्ये गेले होते त्यावेळी मुले प्रार्थना म्हणत होती असा या ठिकाणी अर्थ आपणाला पाहायला मिळतो. पुढे बघा, प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलांचा त्यावेळी परिपाठ चालू होता. आपल्या शाळेमध्ये जसं राष्ट्रगीत असेल, प्रार्थना असेल, प्रतिज्ञा असेल, तर अशाच प्रकारे या मुलांचा परिपाठ चालू होता. सुरुवातीला मुलांनी प्रार्थना म्हटली आणि त्यानंतर प्रतिज्ञेला सुरुवात केलेली होती असं या ठिकाणी आपणाला सांगितलेलं आहे. पुढे बघा, प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले आणि अशा प्रकारे मुलांचा परिपाठ संपलेला आहे आणि हे लेखक त्या मुलांजवळ चर्चा गप्पा गोष्टी करण्यासाठी गेलेले आहेत आणि लेखक या गप्पा गोष्टींमध्ये मुलांना काय प्रश्न विचारत आहेत, कोणकोणते प्रश्न विचारत आहेत याचं वर्णन पुढील ओळींमध्ये आलेलं आहे. चला तर पाहूया लेखक या मुलांजवळ कशा प्रकारे संवाद साधत आहेत ते. पुढे बघा, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे. भारत माझा देश आहे, होय ना. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लेखक त्या मुलांजवळ म्हणत आहेत की प्रतिज्ञेत पहिलं वाक्य कोणतं आहे, म्हणजेच भारत माझा देश आहे हेच वाक्य आहे ना. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लेखक मुलांना विचारत आहेत की भारत माझा देश आहे हेच प्रतिज्ञेतलं पहिलं वाक्य आहे का, होय ना, हेच वाक्य आहे ना, असा प्रश्न या लेखकांनी मुलांना केलेला आहे. मुलं अगदी सहज उत्तरली. काय उत्तरली बघा, मुले हो म्हणाली. अगदी सहज आणि सोपा प्रश्न असल्यामुळे मुलांनी अगदी त्या ठिकाणी उत्तर दिलं. तर हो, भारत माझा देश आहे हे प्रतिज्ञेतलं पहिलं वाक्य आहे. आता विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे त्यावर लेखक काय म्हणतात ते आपण पुढील ओळीतून पाहूया. बघा, भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल. तर या ठिकाणी लेखक म्हणतात भारत आपल्या सगळ्यांचा देश आहे, मग भारत आपला देश आहे असं न म्हणता भारत माझा देश आहे असं का बरं म्हटलं असेल. तर असा प्रश्न या लेखकांनी त्या मुलांना केला. बिचारी मुलं विचारात गढली, विचार करू लागली, परंतु मुलांना काहीच त्या ठिकाणी सांगायला जमलं नाही. त्यामुळे अशावेळी लेखक स्वतःच मुलांना माहिती सांगू लागलेले आहेत. कोणती माहिती ते आपण पुढील ओळीतून पाहूया. बघा, मग मी सांगितले वस्तू माझी असं वाटतं, तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकीच आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एखादी वस्तू माझी असेल तर आपण तिची जितकी काळजी घेतो
तीच वस्तू जर दुसऱ्याची असेल किंवा एखाद्या व्यक्तीची असेल, दुसऱ्याची असेल, तर आपण तिची काळजी जितकी आपली वस्तू म्हणून घेतो तेवढी दुसऱ्याची वस्तू म्हणून घेत नाही। उदाहरणार्थ पाहायला गेलो तर माझ्याकडे हा पेन असेल तर हा पेन माझा आहे म्हणून मी अगदी काळजीपूर्वक त्याचा वापर करेन, त्याला सांभाळून ठेवीन। जर दुसऱ्याचा पेन असेल तर त्याला मी कसंही वापरेन किंवा अगदी त्याला लवकर संपवून देखील टाकेन आणि त्याला पुन्हा परत देईन। म्हणजेच एखादी वस्तू आपली स्वतःची असेल तर तिची आपण जितकी काळजी घेतो तितक्याच प्रमाणात आपण दुसऱ्याच्या वस्तूची काळजी घेत नाही। जर विद्यार्थी मित्रांनो अजून एक उदाहरण बघा, विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचं घर पाहिलात तर तुमच्या घरातील वस्तू अगदी स्वच्छ आणि टापटीप तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करता, पण याच्या उलट बाजूला तुम्ही बस स्थानक असेल किंवा गावातील चौक असेल तर ह्या गोष्टी पाहायला गेलात तर त्या ठिकाणी अगदी तुम्हाला कचराच कचरा दिसेल, अगदी त्या ठिकाणी अस्वच्छता दिसेल। म्हणजेच आपण आपल्या वैयक्तिक गोष्टींची, स्वतःच्या गोष्टींची खूप काळजी घेतो परंतु इतरांच्या गोष्टी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या गोष्टी ज्या असतील त्या गोष्टीची आपण जास्त काळजी घेत नाही। आणि म्हणूनच या ठिकाणी भारत माझा देश आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे। म्हणजेच भारत आपला देश म्हणण्याच्या ऐवजी भारत माझा देश आहे असं या ठिकाणी म्हटलं असावं असं लेखकांना वाटतं। म्हणून माझा असा शब्द इथे वापरला असं वाटतं का? आणि म्हणूनच एखादी वस्तू जर आपल्या स्वतःची असेल तर तिची आपण खूप काळजी घेतो, परंतु या उलट जर वस्तू दुसऱ्याची असेल तर आपण त्याची काळजी घेत नाही। म्हणूनच याच कारणामुळे भारत आपला देश ऐवजी भारत माझा देश आहे हा शब्द वापरला असेल का, हे कारण असेल का, असं हे लेखक त्या शाळेतील मुलांना विचारत आहेत। विद्यार्थी मित्रांनो पुढे काय झालं ते आपण पुढील ओळीतून पाहूया। बघा, मुले म्हणाली बरोबर आहे, मुलांना देखील अगदी या लेखकांनी सांगितलेल्या स्पष्टीकरणाचं उत्तर किंवा हे स्पष्टीकरण त्यांना समजलं। पुढे बघा, मुले म्हणाली बरोबर आहे, माझं घर अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो, रस्ता मात्र आपला म्हणून त्याच्यावर आपण घरातील घाण टाकतो। मुले म्हणाली अगदी बरोबर आहे तुमचं, कारण का माझं घर असेल माझं अंगण असेल तर मी काय करतो, माझं घर आणि माझं अंगण अगदी व्यवस्थित स्वच्छ आणि टापटीप ठेवतो, परंतु रस्ता आपला आपल्या सर्वांचा आहे म्हणून आपण काय करतो, आपल्या घरातील कचरा आपण रस्त्यावर नेऊन टाकतो, रस्त्यावरची साफसफाई करत नाही, कारण का तो रस्ता आपणा सर्वांचा आहे। विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, मी सांगितले, या ठिकाणी मी सांगितले म्हणजेच कोण, लेखक मुलांना काय सांगत आहेत ते पाहूया। मी सांगितले माणसाचं मन जस जसं मोठं होतं तस जसं माझी ही कल्पना विस्तारत जाते, आणि या ठिकाणी शब्दार्थ आलेला आहे तर पहिला शब्दार्थ आहे विस्तारत, तर या ठिकाणी अगदी पहिला शब्दार्थ आहे विस्तारत। विस्तारत या शब्दाचा अर्थ आहे पसरत, वाढत जाते। म्हणजेच या ठिकाणी लेखक म्हणतात की माणसाचं मन जसजसं मोठं होत जातं तर त्याचप्रमाणे माझी म्हणजेच अगदी स्वतःची वस्तू असेल किंवा माझ्या सगळ्या गोष्टी असेल तर माझी ही कल्पना देखील अगदी विस्तारत जाते, म्हणजेच पसरत जाते, वाढत जाते, तिची व्याप्ती मोठी होत जाते असं या ठिकाणी लेखक सांगतायत। पुढे काय म्हणतात बघा, हे विश्वची माझे घर, या ठिकाणी विश्व हा शब्दार्थ आलेला आहे, विश्व म्हणजेच अगदी हे संपूर्ण जग आहे त्याला काय म्हटलेलं आहे विश्व, विश्व म्हणजे संपूर्ण जग, दुनिया हे शब्द विश्वाला समानार्थी आहे, तर या ठिकाणी म्हटलेलं आहे हे विश्वची माझे घर असं म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं होतं। तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या संपूर्ण विश्वामध्ये यापूर्वीच्या कालावधीमध्ये जे थोर संत होऊन गेले तर त्या सर्व संतांनी हे संपूर्ण विश्वच आपलं घर आहे अशी त्यांची भूमिका होती। म्हणजेच हे संपूर्ण विश्व, ही संपूर्ण दुनिया, हे संपूर्ण जग
माझंच घर आहे अशी त्यांची भूमिका होती आणि म्हणूनच त्यांनी आपल्या घराबरोबरच आपला समाज असेल, आपला परिसर असेल, आपला गाव असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ नीटनेटक्या आणि टापटीप कशा राहतील याकडे त्यांनी अगदी लक्ष पुरवलं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. तर या ठिकाणी तिसरा शब्दार्थ आलेला आहे निर्मळ. तर निर्मळ या शब्दाचा अर्थ होतो स्वच्छ. म्हणजेच यापूर्वी आपल्या संपूर्ण देशामध्ये जे थोर संत समाजसुधारक होऊन गेले आणि त्यांनी हे विश्व आपले घर म्हणजे संपूर्ण हा देश किंवा संपूर्ण वस्ती किंवा संपूर्ण गाव हा माझाच आहे असं म्हणून त्यांनी अगदी स्वच्छतेच्या बाबतीत खूप सुधारणा देखील केलेल्या होत्या असं या ठिकाणी हे लेखक त्या मुलांना सांगत आहेत. पुढे बघा. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी व संत गाडगे महाराज हातात झाडू घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये काही थोर पुरुषांची नावं आलेली आहेत. त्यामध्ये महात्मा गांधीजी असतील, विनोबा भावे असतील, सेनापती बापट असतील, साने गुरुजी असतील आणि संत गाडगे महाराज. तर हे थोर व्यक्ती जे होऊन गेले या लोकांनी स्वच्छतेचे संदेश दिलेले आहेत. एवढेच नव्हे तर स्वतः या स्वच्छतेच्या कामात पुढाकार घेत एका गावामध्ये जात किंवा वस्तीमध्ये जात आणि स्वतः झाडूने स्वच्छता करण्यास सुरुवात केली. आणि एवढंच नव्हे तर ह्याच थोर समाजसुधारकांबरोबर गावातील लोकांनी देखील यांना सहकार्य केलं आणि संपूर्ण गावेच्या गावे, वस्तीच्या वस्ती अगदी स्वच्छ करून या ठिकाणी टाकलेली होती. आणि अशा प्रकारे या महापुरुषांनी अगदी गावातील लोकांना देखील स्वच्छतेची सवय लागली आणि म्हणूनच या ठिकाणी माझ्यातून आपलेपणाची भावना त्यांनी जागृत केली होती आणि म्हणून या ठिकाणी या थोर महापुरुषांचं वर्णन या पाठामध्ये आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे पाहूया. मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेनं प्रवास केला आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, लेखक विद्यार्थ्यांना पुढचा प्रश्न विचारतात, तुमच्यापैकी काही जणांनी रेल्वेने प्रवास केला आहे का? असा प्रश्न विचारल्यावर विद्यार्थी मित्रांनो, या पाठातील विद्यार्थी काय म्हणतायत ते बघूया. बऱ्याच मुलांनी हात वर केले. तुम्ही कधी रेल्वेने प्रवास केला आहे का? असा प्रश्न विचारल्यावरती अनेक मुलांनी हात वरती केले आणि त्यावर लेखक काय म्हणतायत ते आपण पुढील ओळीतून पाहूया. तेव्हा मी विचारले, म्हणजेच लेखकांनी मुलांना विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? तर विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? असा प्रश्न लेखकांनी मुलांना विचारला. त्यावर मुलं काय उत्तरतायत ते आपण पुढील ओळीतून पाहूया. एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका, असं लिहिलेलं असतं. त्यातील एका मुलानं हात वरती केला आणि मी उत्तर सांगू का असं विचारलं. त्यावर लेखक म्हणाले की सांग उत्तर आणि त्यावर तो मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका, असं या ठिकाणी लिहिलेलं असतं. म्हणजेच मी रेल्वेतून प्रवास केलाय आणि त्या ठिकाणी असणाऱ्या खिडकीवरती येथे थुंकू नये असं या ठिकाणी लिहिलेलं असतं, असं रेल्वेमध्ये लिहिलेलं असतं हे एका मुलाने उत्तर दिलेलं आहे. तर यापुढच्या परिच्छेदामध्ये लेखकांनी त्यांच्या एका रेल्वेच्या प्रवासाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. तर एका मनुष्याबरोबर घडलेला संवाद हे लेखक पुढील परिच्छेदामधून सांगत आहेत. चला तर बघूया लेखक काय म्हणतात. एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला. बघा, एका वेळी म्हणजे एके दिवशी अगदी घडलेली घटना आहे. लेखक मुलांना सांगत आहेत की मी देखील एकदा रेल्वेने प्रवास केलेला होता आणि ज्यावेळी मी रेल्वेने प्रवास करत होतो त्यावेळी माझ्यासमोर एक व्यक्ती बसली होती आणि ती व्यक्ती अगदी डब्यातच त्या खिडकीच्या इथे थुंकलेली होती आणि त्यावेळीच त्या लेखकांनी त्या व्यक्तीला आपल्या समोर लावलेली येथे थुंकू नका या पाठीकडे लक्ष वेधलेलं आहे आणि अशामुळे या समोरच्या व्यक्तीला, त्या गृहस्थाला लेखकांचा राग आला आणि त्यावर ती व्यक्ती लेखकांना काय उत्तर देते ते आपण पुढच्या ओळीतून पाहूया. बघा, तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही, तुमच्या बापाची नाही, म्हणून काय घाण करायची? ज्यावेळी लेखकांच्या समोर असणारी व्यक्ती रेल्वेमध्ये थुंकली त्यावेळी लेखकांनी येथे थुंकू नका या पाठीकडे त्या व्यक्तीचं लक्ष वेधलं. त्यावर ती व्यक्ती रागावली, तिला खूप लेखकाचा राग आला आणि त्यावर ती व्यक्ती म्हणाली, गाडी काय तुमच्या बापाची आहे? त्यावर लेखक उत्तरले, गाडी माझ्याही बापाची नाही आणि गाडी तुमच्याही बापाची नाही आणि म्हणूनच या रेल्वेमध्ये तुम्ही काय घाण करायची का? हे बरोबर आहे का? तर असा प्रश्न
या लेखकाने उलट त्या व्यक्तीला केलेला आहे. म्हणजेच लेखकांना सांगायचं होतं की गाडी ही सार्वजनिक मालमत्ता आहे आणि आपण या गाडीची सगळ्यांनी मिळून काळजी घेतली पाहिजे, तिची स्वच्छता राखली पाहिजे, असा अर्थ या ठिकाणी लेखकांना सांगायचा आहे. पुढे बघा, देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे आणि म्हणूनच म्हणतात की यामुळेच, म्हणजेच आपण स्वतःची वस्तू असेल तर तिची खूप अगदी जीवापाड मनापासून काळजी घेतो आणि म्हणूनच देश आपल्याऐवजी भारत माझा देश आहे असं त्या ठिकाणी म्हटलं असेल. आणि म्हणूनच लेखक पुढे काय म्हणतात बघा, हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का. तर पुढे म्हणतात की अशाप्रमाणे आपण भारत जर देश आपला आहे किंवा माझा देश आहे तर आपल्या आजूबाजूला निसर्गामध्ये असणारे डोंगर उघडे बोडके का दिसत आहे. तर या ठिकाणी अगदी शब्दार्थ आलेला आहे उघडे बोडके. म्हणजेच या ठिकाणी अगदी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की भारत आपला देश आहे परंतु आपल्या देशामध्ये जे आजूबाजूला निसर्गामध्ये जे डोंगर दिसत आहेत ते अगदी ओसाड दिसत आहेत, उघडे बोडके. म्हणजेच या ठिकाणी सांगितलेलं आहे उन्हाळ दिसत आहेत, त्या ठिकाणी झाडं नष्ट होत चाललेले आहेत, असा या ठिकाणी लेखकांनी पुन्हा प्रश्न केला आहे. म्हणजेच भारत हा आपला देश आहे परंतु आपल्या देशामध्ये जे डोंगर आहेत, जी निसर्गाने दिलेली देणगी आहे, ती आपल्याला उन्हाळ दिसत आहे. आणि पुढे लेखक काय म्हणतात बघा, आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळी वंदे मातरम म्हणतो तर त्यावेळी सस्य श्यामला असे म्हणून आपण काय करतो की भारत मातेला आपण वंदन करतो असं या ठिकाणी लेखक सांगतायत. पुढे काय म्हणतात बघा, तर ती सस्य श्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का. म्हणजेच लेखक काय म्हणतात की ही भारत माता हिरवळीने नटायला हवे, सस्य श्यामला व्हायला पाहिजे, सगळीकडे झाडे झाडे दिसायला पाहिजेत, यासाठी आपण खटपट करायला नको का. तर या ठिकाणी पुढचा शब्दार्थ आहे खटपट. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे खटपट म्हणजेच आपण मेहनत करायला नको का. तर ही भूमिका देखील आपलीच आहे, आपणच खटपट केली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटी जाता जाता लेखक काय म्हणतात, भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त व्हायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लेखक सांगतात की भारत माझा देश आहे फक्त तोंडाने पोपटपंचासारखे किंवा पाठ करून म्हणणे गरजेचं नाही, तर भारत माझा देश आहे ही भावना जागृत करण्यासाठी तुम्ही जागृत व्हा. या आणि शेवटी म्हटलेलं आहे की तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना व्यक्त व्हायला हवी. आणि म्हणजेच आपण फक्त पोपटपंची करून चालणार नाही, तर आपल्या सर्व इंद्रियातून आपली भारत माता ही माझी भारत माता आहे आणि तिच्या संरक्षणासाठी मी स्वतः मेहनत करेन, कष्ट करेन आणि तिची हिरवळी आणि सस्य श्यामलपणा टिकवून ठेवेन, यासाठी आपण स्वतः मेहनत करणे गरजेचं आहे असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुढे जाता आता शेवटी म्हटलेलं आहे मुलांनी उत्साहाने माना डोलावल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे एका शाळेमध्ये प्रतिज्ञा चालू होती, प्रार्थना देखील संपली होती आणि त्यानंतर लेखकांनी, जे या पाठाचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते यांनी मुलांची हितगुज अगदी संवाद मनमोकळेपणाने संवाद साधला होता आणि त्यामध्ये भारत माझा देश आहे आणि यामध्ये माझा याऐवजी आपला हा शब्द का वापरला नसेल याबद्दल मुलांजवळ चर्चा केली आणि यातून अगदी सहजरित्या कळून आलं की आपली वस्तू माझी स्वतःची वस्तू असेल तर मी तिची जितकी काळजी घेतो तितकीच ती वस्तू आपली सर्वांची असेल तर तितकी काळजी घेत नाही आणि म्हणूनच माझा हा शब्द वापरला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वच्छतेचा प्रकाश या पाठाचा पूर्वार्ध पाहिला.